नमस्कार. नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आपली 100वी रेसिपी म्हणून मिसळपाव बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ. मिसळपाव बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे भिजवून मोड काढलेली मटकी, एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला, एक लहान चमचा हळद, एक लहान चमचा जिरे, एक लहान चमचा हिंग, एक चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, तेल, कढीपत्ता, कोथिंबीर, एक वाटी किसलेलं सुकं खोबरं, 3 उभे चिरलेले कांदे, 2 बारीक चिरलेले टोमॅटो, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 2 इंच आलं आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या. सर्वात आधी आपण कुकरमध्ये भिजवलेली मटकी, 1 चमचा हळद, थोडंसं मीठ आणि 2 ग्लास पाणी घालून शिजवून घेऊ. मटकी शिजेपर्यंत आपण कढईमध्ये तेल घालून त्यामध्ये कांदा परतून घेऊ. कांदा अगदी हलका सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतायचा आहे. लसूण पाकळ्या, आलं आणि हिरवी मिरची घालू. किसलेलं सुकं खोबरं, बारीक चिरलेला टोमॅटो, कढीपत्ता. थंड झाल्यावर हे मिश्रण आपण अगदी बारीक असे वाटून घेणार आहोत. कुकर थंड झाला आहे. आपण पाहू शकतो मटकी बऱ्यापैकी शिजली आहे. आत्ता आपण पातेल्यात तेल गरम करून त्यात जिरे, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, हिंग, हळद आणि कांदा लसूण मसाला घालून परतून घेऊ. थोडी कोथिंबीर, आणि उकडलेली मटकी घालून यावर पटकन झाकण ठेवू, म्हणजे फोडणीचा वास त्याला लागेल. थोडं पाणी घालू. मटकीच्या रश्श्याला उकळी येईपर्यंत कढईमध्ये आपण वाटणाला तडका देऊ. थोडी कोथिंबीर, थोड्या वेळासाठी झाकण ठेवू. थोडं पाणी. आत्ता हे वाटण आपण मटकीच्या पातेल्यात घालणार आहोत. चवीनुसार मीठ, गरम मसाला. आत्ता याला उकळी येऊ देऊ. बऱ्याच ठिकाणी मिसळमध्ये बटाट्याची भाजी देखील घालतात. चला तर मग बटाट्याची भाजी बनवून घेऊ. कढईत तेल गरम झाले आहे. त्यात कढीपत्ता, थोडी कोथिंबीर आणि उकडलेले बटाट्याचे तुकडे घालू. बटाटे उकडतानाच आपण त्यामध्ये हळद आणि मीठ घातले होते. आत्ता आपण हे व्यवस्थित मॅश करून घेणार आहोत. आपण पाहू शकतो रश्श्याला देखील छानपैकी रंग आला आहे. चला तर मग सर्व करून घेऊ. आणि आपला मिसळपाव रेडी आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.